नमस्कार. अलका रेसिपी मराठीमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अंडा करी. तर त्यासाठी आपण काय काय घेतलं ते बघूया. तर सर्वात प्रथम आपण 6 अंडे घेतले, ते शिजून फ्राय केलेले आहे आणि त्याचे चिरा पाडलेले आहे त्या 2 मध्यभागी, कारण त्याच्यामध्ये मसाला जाण्यासाठी. कढीपत्त्याचे पानं घेतले आहे 14, धने पावडर घेतलं, गरम मसाला, 2 टमाटे, कोथिंबीर, 3 कांदे आणि लाल तिखट, हळद पावडर आणि आलं लसणाची पेस्ट, 3 हिरव्या मिरच्या, 2 चमचे मीठ आणि 1 जिरे आणि खडा मसाला, 2 लवंगा, 4 इलायची आणि दालचिनी असे घेतलेले आहे आणि थोडे जिरे घेतलेले आहे. तर आपण सर्वात प्रथम कढईमध्ये तेल टाकून ते जिरे आणि ते खडा मसाला भाजून घेऊया. खडा मसाला आपण भाजून घेऊया. कढईत तेल गरम करायला टाकलेलं आहे. त्याच्यानंतर हे कापलेला कांदा त्याच्यात गुलाबीपर्यंत परतून घेऊया. कांदा चांगला फ्राय झाला, खडे मसाले बी चांगले तळून झाले. आता हे 3 मिरच्या कापलेल्या आहेत हिरव्या, त्या आपण फ्राय करून घेऊया. त्यामध्ये आपण टमाटे टाकूया, चांगले जीव करून घेऊया, फ्राय करून घेऊया. मग हे सगळं वस्तू आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. चांगलं फ्राय झालेले आहे. आता मी हे मिक्सरमध्ये बारीक करून घेते. 2 चमचे तेल टाकूया. 1 टाकलेलं, आता दुसरा टाकते. त्याच्यात प्रथम कढीपत्ता टाकू. मसाला बारीक वाटून झालेला आहे. आता मसाल्याला फोडणी देऊया अंड्याच्या करीला. हा मगाशी मी कसुरी मेथी सांगायचं विसरले, तर कसुरी मेथी घेतली आणि हिंग पावडर घेतलं थोडा. तर तसंच मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी काय काय साहित्य घेतले त्याची टिप देत असते मी. तरी तुम्ही ते नीट बघा आणि म्हणजे तुम्हाला ते करायला सोपं जाईल. आलं लसणाची पेस्ट टाकूया. त्यानंतर लाल मिरची पावडर टाकूया. मिरची पावडर चांगलं टाकलं तर लाल तडका चांगला येतो भाजीवर करीला. धने पावडर टाकूया. त्यानंतर हळद पावडर टाकूया. गॅस जरा कमी करायचा म्हणजे ते मसाला जाळणार नाही. त्यानंतर मसाला टाकूया. गरम मसाला 1 चमचा घेतलेला आहे. दोन चमचे मीठ टाकूया. थोडी हिंग पावडर टाकूया. आता हे सर्व एकजीव करून घेऊया. याच्यावर वाटलेला मसाला आहे तो टाकून घेऊया. याच्यावर आपण जो मसाला वाटलेला आहे तो टाकून घेऊया. तो चांगला एकजीव करून घेऊया. 2-3 माणसाची भाजी आहे फक्त ती. तुम्हाला जर जास्त करायचं तर त्याच्या डबल साहित्य घ्यायचं, कमी करायचं तर तेवढं घ्यायचं 1-2 माणसासाठी. आता हे चांगले एकजीव होऊ देव. मग त्याच्यात आपण कसुरी मेथी टाकूया. ती टाकते तर हे बघा असं बारीक करून टाकायचं म्हणजे त्याचा वास सुंदर येतो. तो मसाल्यामध्ये चांगले एकजीव होतो.
चांगला एकजीव होऊ द्यायचा मसाला. आपला मसाला चांगला एकजीव झालेला आहे, तेल सोडत आहे. तर त्यामध्ये आपण हे अंडे फ्राय करून घेऊया. चांगले फ्राय होऊ द्यायचे म्हणजे तो मसाला अंड्यामध्ये जातो. आता आपले अंडे मसाले चांगले फ्राय झालेले आहे. एकदम सुंदर सुगंध आलेला आहे. मसाल्याचं जे पाणी राहिलं आहे ते त्याच्यात टाकून देऊया म्हणजे त्याला चांगली उकळी झाल्यानंतर गॅस बंद करून घेऊया. जास्त पातळ पण नाही करायचं, जास्त घट्ट पण नाही करायचं, प्रमाणात करायचं म्हणजे त्या अंड्याला टेस्ट लागते. आता कड येऊस्तोवर आपण असं 5 मिनिटासाठी उकळायला ठेवूया. तोपर्यंत मी झाकण ठेवते. हे आता आपली परफेक्ट झालेली आहे, इतकी सुंदर झालेली आहे. मी टेस्ट केली आणि चमचमीत पण झालेली आहे, टेस्ट पण आली चांगली त्याला. तर तुम्ही प्रथम घरी करून बघा आणि मला तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. कृपया याची काळजी घ्या. आपण लवकरच पुढच्या व्हिडिओत भेटूया.